नमस्कार मित्रांनो, मी आशिष नाटळकर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो। तर मी आज आलो आहे भोगवे येथे। माझ्यासोबत आहे अक्षय आणि विष्णू। तर आज आपण माहिती घेणार आहोत लीलाज बांबू हाऊस। तर जो आपला भोगवे बीच आहे, तर या ठिकाणी हे बांबू हाऊस आहे। तर माझा मित्र अक्षय हा इथलाच आहे भोगवेचा, तर त्याच्या रेफरन्सने आम्ही इकडे आलो आहे। जर तुम्ही भोगवे बीचला भेट द्यायला आलात आणि जर तुम्हाला इथे स्टे करायचा असेल तर एक बांबू हाऊस हा तुमच्याकडे बेस्ट ऑप्शन आहे। तर आम्ही आता इकडे आतमध्ये चाललो आहे। इकडे मस्तपैकी अशी गार झाडं आहेत आंब्याची वगैरे, आणि याच्यातून वाट काढत आता आपण आतमध्ये चाललो आहे। तर इकडून मस्त असा एक व्ह्यू मिळतो आपल्याला। समोर समुद्र आहे, हा समोर आहे, हा देवबाग संगम आहे। त्या साईडने आपल्याला व्ह्यू मिळेल। आता आपण इकडे बांबू हाऊसमध्ये आलो आहे। त्या ठिकाणी आपण बघूया। वाव, तर इकडे मस्तपैकी असा बांबूचं पूर्ण स्ट्रक्चर केलेलं आहे। हे जे वॉल पार्टिशन आहे हे बांबूचं आहे। लाईट असं काय आतमध्ये? अरे बापरे, वाव। तर या ठिकाणी बेड वगैरे आहेत, आणि या ठिकाणी आपला वॉशरूम वगैरे आहे कमोड टाईपमध्ये। शॉवर, गिझर, गरम पाणी वगैरे पाहिजे असेल तर। त्याच्यानंतर इकडे वरती पूर्ण रूफ फक्त पत्र्याचं आहे, पण आतून त्याला एक वुडन टेक्स्चर दिलेलं आहे। हा फॅन, वाव। इकडे ह्या पण दाखवा, हे बघा बाहेर एक नंबर। तर इकडे मस्तपैकी अशी बसायला वगैरे जागा आहे, आणि या ठिकाणी तुम्ही बसून इकडे मस्तपैकी समुद्र वगैरे पाहू शकता या ठिकाणी। आणि इथून पायवाट वगैरे देखील व्यवस्थित केलेली आहे। आणि या ठिकाणी टोटल किती आहेत? हे 7 ना? टोटल 7। वुडनचे 4 आहेत। ओके, वुडनचे 4 हाऊस आहेत आणि बांबू हाऊस 3 आहेत टोटल। या ठिकाणी गार्डनिंग वगैरे देखील केलेलं आहे। तर या ठिकाणी वुडन हाऊस देखील आहेत उपलब्ध। वुडन हाऊस 4 आहेत आणि बांबू हाऊस 3 आहेत। तरी समोर आपल्याला रेस्ट करण्यासाठी पूर्ण खुर्ची आहे। वाव, अक्षय चेक करतोय। कसं वाटतं अक्षय? मस्त फील वाटते, एकदम विवा एकदम छान आहे, छान येते। आणि आंब्याच्या झाडाखाली मस्त पैकी ओके, गावचा फील येतोय, गावचा फील येतोय। त्यानंतर या ठिकाणी रेलिंग वगैरे केलेलं आहे। हो हो, ठीक आहे। हां, आणि हे कॅनेडियन पाम प्रकारचं लाकूड आहे या ठिकाणी यूज केलं आहे ते। तर ह्या ठिकाणी हा समोर गॅलरी आहे। या गॅलरीमधून तुम्हाला समोरचा समुद्र किनारा वगैरे तुम्ही पाहू शकता। त्याच्यानंतर याला स्लायडिंग विंडो वगैरे आहेत दिलेल्या, त्याच्यानंतर स्विच आहेत इलेक्ट्रिकल। तर आता आपण आतमध्ये एंटर करूया। तर या ठिकाणी टीपॉय वगैरे आहे, हा देखील लाकडाचाच बनवलेला आहे। त्याच्यानंतर हा समोर एक डेस्क बोर्ड आहे, तो देखील लाकडाचाच आहे। टी व्ही आहे। त्याच्यानंतर हा पूर्ण तुम्ही रूम बघू शकता। या ठिकाणी AC वगैरे देखील दिलेला आहे। आणि हा समोर बेड, हा समोर बेड दिलेला आहे। त्यानंतर हा इकडे वॉशरूम आहे। वॉशरूममध्ये आपल्याला वेस्टर्न टाईपमध्ये कमोड वगैरे पाहायला मिळतोय। या ठिकाणी तर हा वॉशरूम आहे। या ठिकाणी कमोड वगैरे आहे। त्याच्यानंतर या ठिकाणी बेसिन देखील दिलेला आहे, समोर ग्लास। त्याच्यानंतर ह्याच्यावरती देखील वुडन सिलिंग आहे, समोर एक्झॉस्ट, आणि त्याच्यानंतर या ठिकाणी वरती शॉवर। या ठिकाणी वरती कपडे वगैरे ठेवण्यासाठी
जागा वगैरे दिलेलं आहे, स्टँड. या ठिकाणच्या पिलोस बेडशीट देखील एकदम व्यवस्थित आहेत, सॉफ्ट. बेड देखील एकदम सॉफ्ट आहे. दाखव जरा अक्षय. ओके. आणि ह्या ठिकाणी आपल्याला कपबोर्ड वगैरे दिलेला आहे. हा छोटासा मिनी फ्रीज आहे. आता सध्या हा छोटासा मिनी फ्रीज आहे. त्याच्यानंतर हे कपाट और यासाठी मस्त आहे की पूर्ण जागा आहे ह्याच्यामध्ये. इकडे लॉकरची सुविधा देखील आहे, तर तुम्ही यामध्ये तुमचं सामान देखील ठेवू शकता. आणि या ठिकाणी देखील जागा आहे थोडीशी, या ठिकाणी देखील सामान ठेवू शकता. आणि हे देखील पूर्ण वुडन स्ट्रक्चर आहे, कॅनेडियन पाम. आणि खाली आपल्याला विक्ट्रिफाईड लादी आहे. तर हा अशा प्रकारे पूर्ण वुडन हाऊस आहे. तर मित्रांनो, मी आता आलो आहे लीलाज बांबू हाऊसमध्ये. तर आपण आता भेटूया इथले ऑनर श्री महेश सामंत सर. तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर ते माहिती देतीलच, आणि कोणत्या प्रकारे पर्यटकांना इथे सोयीसुविधा दिल्या जातात याबद्दलची सर्व माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. तर आता माझ्यासोबत आहेत महेश सामंत सर. तर सर, याबद्दलची आपल्याला जर माहिती मिळेल का लीलाज बांबू हाऊसबद्दल? नमस्कार. पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. हे आता आपण बघितलं तर ह्याचं नाव लीलाज बांबू हाऊस, आणि ह्या भोगवे ह्या महत्त्वाच्या ठिकाणी हे आपण निर्माण केलेलं आहे. समोर जर बघितलं असेल तर अरबी समुद्र आणि कर्ली नदी याचा संगम आहे. समोर देवबागसारखं एक सुंदर बेट आहे, आणि त्या संगमावर वसलेलं असं हे आलिशान लीलाज बांबू हाऊस रिसॉर्ट आहे. ह्याच्यामागची कल्पना अशी आहे की कुठेही पर्यावरणाचा ऱ्हास न होता एक काहीतरी वेगळं असेल की जेणेकरून मुंबईसारख्या किंवा पुण्यासारख्या प्रगत शहरातले लोक आपल्याकडे आकर्षित व्हावे. कारण एक आमच्या मनात कल्पना अशी होती की निसर्गाने आम्हाला भरपूर दिलं आहे, पण त्याचा पुरेपूर फायदा सर्वांनी करून घेतला पाहिजे. या कल्पनेतून अशा प्रकारची काहीतरी वेगळं असावं या कल्पनेतून आपण हे स्वप्न साकार केलं आहे. मुंबईहून निघाल्यानंतर 550 किलोमीटरचा प्रवास आहे. वाटेत येताना तुम्हाला 500 हजारो रिसॉर्ट मिळतील. मग त्याने त्या पर्यटकांनी किंवा विदेशातल्या पर्यटकांनी आपल्याकडे का आकर्षित व्हावं ह्या कल्पनेतून ह्याचा जन्म झाला. आणि असं निर्माण करण्याचं योजलं आहे की जेणेकरून इथे आल्यानंतर आलेला प्रत्येक पर्यटक हा सुखाने समाधानाने असा राहिला पाहिजे, किंवा त्याला योग्य जागी आल्याचं समाधान निश्चितपणे लाभलं पाहिजे. सारख्या आता जर आपण विचार केला असेल तर या भोगवे गावाला ब्लू फ्लॅगसाठी इंटरनॅशनल अवॉर्डच्या ह्याच्यासाठी नामांकन झालं आहे. महाराष्ट्रातला एकमेव बीच आहे जो भोगवे बीच आहे. अन्य कोणत्याही बीचची नेमणूक यासाठी झालेली नाही, ती भोगवे बीचला झाली. जवळ होणारा विमानतळ जो अल्पावधीत आता एक 15 दिवसात चालू होईल, ह्या सर्व गोष्टींचा विचार केला असता येणारा पर्यटक हा एका स्टँडर्ड लेवलचा आहे, आणि तो येणारा पर्यटक कुठेतरी सामावून घेण्याची क्षमता ह्या गावात आजूबाजूच्या परिसरात निर्माण झाली पाहिजे. तरुणांनी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी दुसऱ्या शहराकडे धाव न घेता या भागातच राहून आपला व्यवसाय आपण स्वतः संधी निर्माण करायच्या, नोकऱ्याच्या संधी निर्माण करण्याच्या या कल्पना घेऊनच अशा प्रकारचा एक मॉडेल जिल्ह्याला आता एक 4 दिवसापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कलेक्टर मंजुलक्ष्मी यांनी या प्रकल्पाचं उद्घाटन केलं. त्यावेळीसुद्धा त्याने उद्गार असे काढलेत की हा प्रकल्प हे मॉडेल प्रकल्प सिंधुदुर्गासाठी निश्चितपणे आहे. हा आदर्शवत प्रकल्पाची कल्पना घेऊन इतरांनी यापासून कसं पर्यटन स्थळ विकसित करायचं, मग ते नदी किनारी असेल, समुद्रकिनारी असेल, ॲग्रो टुरिझम असेल, फॉरेस्ट टुरिझम असेल, इवन मँग्रोव्ह टुरिझम असेल, टुरिझम कोणते असेल, प्रत्येकाचे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. पण तुमची मांडणी कशी पाहिजे, लोकांचं आदरातिथ्य कसा पाहिजे,
ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ह्या पर्यटनातच आपलं भवितव्य घडवायचं आहे हा संदेश या निमित्ताने मी सर्व सुशिक्षितांना देईन की जेणेकरून ह्याच्यात जे एक पोटेन्शियल आहे भविष्यात पर्यटनासारखाच उद्योग तग धरू शकतो अन्य कोणताही उद्योग ह्या तुलनेत राहू शकत नाही तर अशा प्रकारचा उद्योग हे निर्माण करण्याचं काम केलं आहे निश्चितपणे याविषयी मी समाधान आहे ह्याच्यात आपण 2 प्रकारचे रूम बनवलेत एक ह्या बाजूला जे आपण ह्याच्यापूर्वी शूटिंग बघितलं ते बांबू रूम्स आहेत इथे जास्तीत जास्त प्रोसेस बांबूचा वापर केलेला आहे जेणेकरून ह्याचं आयुष्य वाढवलं आणि त्याला कुठे वाळवी लागणार नाही किंवा एका ठराविक प्लॅनमध्ये टाकून ह्याच्यावर अशा प्रकारचा प्रोसेस केलेला आहे की भविष्यात ह्याचं आयुष्य वाढवून ह्याच्यावर कोणत्याही प्रकारचे कीड किंवा काही लागू नये आणि शांतपणे व्यवस्थित एक आरामात पर्यटकांना राहता यावेत अशा प्रकारचे हे बांबू रूम समोर आपण बघता हे पूर्णपणे बांबूपासून मॅक्झिमम बनवलेले आहेत एक वेगळा लूक देण्याचा प्रयत्न केला आहे ह्याच्या पाठीमागच्या बाजूला जे आपण बघतात हे संपूर्ण वुडनचे आहेत कॅनेडियन पाम जे आज ह्याच्या दर्जेदार लाकूड आहे कॅनडातनं येतं हे तर त्या लाकडापासून बनवलेलं आहे ह्याच्यात आपण सगळ्या प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे जेव्हा परदेशी पाहुणे आपल्याकडे येतात त्यावेळी त्यांना AC ची आवश्यकता असते जरी हवामान थंड असलं तरी त्यांचं राहणीमानच हे AC वर आहे AC दिला आहे सगळं दूरदर्शन दिलं आहे सगळं त्यांना मिनी फ्रीज दिला आहे आधुनिक प्रकारचं टॉयलेट वापरलं आहे जिथे कुठेही तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही किंवा जी गोष्ट तुम्हाला सामान ठेवण्यासाठी असेल झोपण्यासाठी असेल जी गोष्ट जिथे आवश्यक आहे ते देण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला आहे येणारा प्रत्येक पर्यटक हा आपला पाहुणा आहे असं समजून आम्ही त्याला ह्या सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतो आहे त्यांचे जर रिव्ह्यूज वाचले असतील परत येणारे पर्यटकांना नेहमी चांगला प्रतिसाद घ्यायला लागतो येणारे पर्यटक ह्यांचे रिव्ह्यूज जर वाचले असतील तर आपल्याला लक्षात येईल की इथे आल्यानंतर जो जाणारा पर्यटक हा परत आल्याशिवाय राहत नाही किंवा आपल्याबरोबर आणि 4-5 जणांना अधिक जणांना सांगून इथे येण्यासाठी प्रोत्साहित करतो ह्याच्या मागे हे पर्यटकांचं सहकार्य तर आहे किंवा आजूबाजूच्या सर्व परिसरातील लोकांचं सहकार्य त्यामुळे मी यशस्वीकडे वाटचाल करतो आहे असं मला निश्चितपणे वाटतं धन्यवाद सर या ठिकाणी समोर आंब्याची झाडं आहेत जाऊ शकता स्वतः मी आता इकडेच येणार एकदम जवळच वा वातावरण हा तर एकदम हां तर इकडे बघा आंबे तयार झालेत हे आंबे किती दिवसात तयार होतील अजून महिन्याभरात तयार होतील ना त्या ठिकाणी आंब्याची झाडांना आंबे देखील लागतात ते समुद्राच्या जवळ असल्यामुळे लवकर आंबे लागतात या ठिकाणी वाव या ठिकाणी संपूर्ण आंब्याची वगैरे बाग आहे आणि हा एक समोर अजून एक रूम ह्या ठिकाणी देखील खुर्ची देखील आहे ही देखील बांबूपासून बनवलेली आहे वाव आणि हा पूर्ण रेस्ट करण्यासाठी आराम करण्यासाठी खुर्ची ते करा पाठीमागे कर ओके ही तुम्ही पाहिजे तिथे ॲडजस्ट करू शकता अक्षय माहिती देऊ सांगत नव्हता अरे आई शपथ आहे बघ किती येते बघ असं अय कचवा हे बघ किती आहेत का असं 1 2 तिकडून हां या साईडसून जा आई शपथ असं कासवच कासवत वाव कुठली आहेत रे कासव हे सिंगापुरी हां सई इकडे बघ तू बघ तुम्ही आणि ते नियम वाव भारी विष्णू अवतार आहे ना म्हणून तो विष्णू ह्या केल्या बघल्या असं चल धन्यवाद अक्षय गोसावी एकदा
आपल्या बांबू हाऊसवर एकदा विजिट देऊन पहा. तुम्हाला एकदम मस्त फ्रीली वाटेल आणि एकदम कोकणात आल्यासारखं एकदम तुम्हाला फील होईल. ओके, कृपा करून बांबू हाऊसवर एकदा तरी तुम्ही विजिट द्या. नक्की. थँक्यू. तर आपला एवढे आम्ही व्हिडिओ काढलेत, तर तुम्हाला बांबू हाऊस कसा वाटला हा आम्हाला नक्की कळवा. कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला हे करा, सहकार्य करा. आणि आमचा सुवर्ण कोकण चॅनल आहे त्याला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही रे, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा. अरे सबस्क्राईब. सबस्क्राईब करा. ओके. करत